नमस्कार. आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या दुपारी 1:00 बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. अहमदनगर जिल्ह्यात कर्जत तालुक्यातल्या कोपर्डी बलात्कार आणि हत्या प्रकरणातल्या तिन्ही आरोपींना जिल्हा आणि सत्र न्यायालयानं दोषी ठरवलं आहे. येत्या 21 आणि 22 नोव्हेंबरला शिक्षेवर युक्तिवाद होऊन शिक्षा सुनावण्यात येणार आहे. 13 जुलै 2016 रोजी ही घटना घडली होती. परिस्थितीजन्य पुराव्यांच्या आधारे हा खटला लढवण्यात आला असल्याचं विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. राज्यात यंदा सोयाबीनचं मोठ्या प्रमाणावर उत्पन्न झालं असून शासनाच्या खरेदी केंद्राच्या माध्यमातून जवळपास 10 लाख टन सोयाबीन खरेदी करण्यात येणार असल्याची माहिती कृषी आणि पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी दिली आहे. औरंगाबाद इथं आयोजित मोफत रोजगार मेळाव्यात ते आज बोलत होते. युवकांनी नोकरीच्या मागे न लागता शेतमालावर आधारित प्रक्रिया उद्योग उभारण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. मूडीजनं भारताच्या सार्वजनिक क्षेत्रातल्या 9 कंपन्यांच्या पतमानांकनात सुधारणा केली आहे. या कंपन्यांमध्ये भारत पेट्रोलियम, हिंदुस्थान पेट्रोलियम, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन, पेट्रोनेट एलएनजी लिमिटेड, ऑइल अँड नॅचरल गॅस कॉर्पोरेशन, नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन, एनएचपीसी, नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडिया आणि गेल इंडियाचा समावेश आहे. सुमारे 13 वर्षांनंतर मानांकनात ही सुधारणा करण्यात आली आहे. संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन यांनी राफेल युद्धविमान खरेदी प्रकरणी काँग्रेसनं केलेले आरोप हे लज्जास्पद असल्याचं म्हटलं आहे. हा व्यवहार अत्यंत पारदर्शीपणे पार पडला असून याबाबत होणारे आरोप हे राजकीय हेतूनं प्रेरित असल्याचंही त्या म्हणाल्या. फ्रान्सकडून तात्काळ युद्धविमान खरेदी करण्यासाठीचा करार मंत्रिमंडळ समितीनं अतिशय पारदर्शीपणे पार पाडलेला असल्याचंही त्यांनी नमूद केलं. काँग्रेस सरकारच्या काळात 2004 ते 2014 पर्यंत युद्धविमान खरेदीला झालेल्या विलंबामुळे राष्ट्रीय सुरक्षेबाबत तडजोड करावी लागली असल्याचंही त्यांनी नमूद केलं. तामिळनाडूमध्ये चेन्नईतल्या वेद निलायाम या दिवंगत माजी मुख्यमंत्री जयललिता यांच्या निवासस्थानावर आयकर विभागानं छापा मारला. सुमारे 4 ते 5 तास हे छापासत्र सुरू होतं. जया टीव्हीचे मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक आणि शशिकला यांच्या एका नातेवाईकाच्या समक्ष घराची झडती घेण्यात आली. आयकर विभागाकडून शशिकला यांच्या नातेवाईकांची चौकशी करण्यात आली आहे. जयललिता यांची भाची दीपा यांनी त्या जयललिता यांची कायदेशीर वारस असून त्यांना आयकर विभागानं नोटीस न बजावल्यामुळे त्यांच्याविरोधात कायदेशीर कारवाई करणार असल्याचं म्हटलं आहे. भारत आणि फ्रान्स दरम्यान सुरक्षेबाबतचे सहकार्य करण्याबाबत सहमती झाली आहे. दोन्ही देशांमध्ये द्विराष्ट्रीय संबंध बळकट करून सर्व प्रकारच्या दहशतवादाचा सामना करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज आणि फ्रान्सचे परराष्ट्र व्यवहार मंत्री जीन वेस लिड्रेन यांच्यात नवी दिल्लीत झालेल्या चर्चेत दहशतवादाचा समूळ नाश करण्यासाठीचा निर्धार व्यक्त करण्यात आला. तसंच आर्थिक आणि संरक्षण क्षेत्रात संबंध अधिक बळकट करण्यावरही यावेळी भर देण्यात आला. फेब्रुवारी 2018 मुदत संपणाऱ्या राज्यातल्या 734 ग्रामपंचायतींसाठी येत्या 26 डिसेंबरला मतदान होणार आहे. यामध्ये बीड जिल्ह्यातल्या 162 ग्रामपंचायतींचा समावेश आहे. निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार 5 डिसेंबर ते 11 डिसेंबर या कालावधीत उमेदवारी अर्ज दाखल करू शकतील. 12 डिसेंबर रोजी अर्जांची छाननी होणार असून वैध उमेदवारांना 14 डिसेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील असं निवडणूक आयोगातर्फे सांगण्यात आलं आहे. 27 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. बीड जिल्ह्यातल्या केज नगरपालिकेच्या अध्यक्षपदी काँग्रेसचे आदित्य पाटील यांची तर उपाध्यक्षपदी शबाना इनामदार यांची निवड झाली आहे. नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेस पक्षातर्फे आदित्य पाटील तर भाजपतर्फे हारुण इनामदार हे दोन उमेदवार रिंगणात होते. इंदूर इथं सुरू असलेल्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत साक्षी मलिक आणि गीता फोगाट यांनी आपापल्या श्रेणीत सुवर्ण पदक पटकावलं आहे. साक्षीनं 62 किलो वजनी गटात हरियाणाच्या पूजा तोमरचा तर गीतानं 59 किलो वजनी गटात रविताचा पराभव केला. सुशील कुमारनंही 74 किलो वजनी गटात सुवर्ण पदक पटकावलं. भारत आणि श्रीलंकेदरम्यान कोलकाता इथं सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्याचा आज 3रा दिवसाचा खेळ सुरू झाला असून शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा श्रीलंकेच्या 2 बाद 36 धावा झाल्या होत्या. तत्पूर्वी भारताचा पहिला डाव 172 धावांवर संपुष्टात आला. यामध्ये चेतेश्वर पुजारानं 52, वृद्धिमान सहानं 29, मोहम्मद शमीनं 24 धावा केल्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं नंतरचं बातमीपत्र सायंकाळी 5:25